नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला लावतो की साध्या छत्रीवर म्हणजे जी छत्री जी असते ना तिच्यावर फ्रीमध्ये पे चॅनल कसे पाहतात. तर आपल्याकडे आहे नवीन बॉक्स झिंकचा. हा तुम्हाला लावतो मी आता. आपल्याकडे आहे हा झिंकचा बॉक्स. तर याच्यावर कसे फ्री चॅनल पाहता आणि याची चॅनल सेटिंग आणि सिग्नल कसे पाहता. तर हा आहे डिश टी व्हीचा NXT बॉक्स, ज्याच्यानं आपण आहे ना साधी छत्रीवर पे चॅनल पाहू शकता. तर हे पहा, साधी छत्री लावली मेनूवर आहे आणि पे चॅनल दिसतं. हे पहा, सोनी TV बी दिसते. सोनी शॉप. हे पहा, DD फ्रीजचा लोगो, डिश TV DD फ्रीजचा लोगो आहे. तर याची सिग्नल सेटिंग कशी राहते दाखवतो मी तुम्हाला. तर हे मेनू बटन प्रेस करायचं आणि डायरेक्ट माय डिश टी मध्ये जायचं. माय डिश टी मधून टूल्स नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यात जायचं. म्हणून LMB सेटअप नाव येतं, इकडे जायचं. हे असं येईल आणि SS81 हे लाल रिमोटवरचं लाल प्रेस बटन दाबायचं. हे पहा, खाली तुम्हाला सिग्नल सेटिंग अशी जायची. तर तुम्ही साध्या छत्रीवर निघा असे पे चॅनल पाहू शकता. आणि डिश टीव्हीचा झिंक बॉक्स आहे, 159 रुपये जर महिना भरला तुम्ही, नंतर तुम्ही फ्री चॅनल पाहता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.